नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण काळ्या वाटाण्याची आमटी बनवतोय. एकदम कांदा लसूण काही न घालता मालवणी पद्धतीने. काळे वाटाणे जे आहेत ना, त्याचा कोकणी जेवणामध्ये आवर्जून वापर केला जातो. चला तर मग पटापट आमटी बनवायला घेऊया. मी इथे 1 वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत. हे रात्रभर भिजवून ठेवलेले होते. इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छानपैकी तडतडली ना की आतमध्ये हिंग घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि ह्या फोडणीवर आपल्याला काळे वाटाणे, रात्रभर भिजवलेले काळे वाटाणे घालून घ्यायचे आहेत. एकदा हे ढवळून घ्यायचे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तेलावर वाटाणे टाकून एक वाफ काढली ना की वाटाणे पटकन शिजतात. जरा काळे वाटाणे शिजायला वेळ लागतो म्हणून हे तेलावर टाकून घ्यायचे. त्याच्यावर मी कोकम घातलेली आहेत आणि वर मी मालवणी मसाला 2 चमचे घातलेला आहे. त्याच्यावर हळद घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आणि वर पाणी ओतायचं आहे आपल्याला. आपण आमटी बनवतोय त्यामुळे मी इथे पाणी थोडं जास्तच घातलेलं आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला हा कुकर बंद करून याला 7 ते 8 व्यवस्थित शिट्ट्या काढून घ्यायच्या. वाटाणे जे आहेत ना एकदम चांगले शिजले पाहिजेत, मग आमटीला चव छान येते. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं आहे ना व्यवस्थित असं परतून थोडंसं भाजून घ्यायचं. जास्त भाजायचं नाही. थोडं भाजल्यानंतर काय करायचं, मध्ये थोडीशी जागा करायची आणि वर 1 चमचा तेल घालायचं. आणि इथे मी आल्याचे छोटे छोटे 4 तुकडे घेतलेले आहेत. हे त्या तेलावर घालून जरासे परतून घ्यायचे आणि मग खोबऱ्याबरोबर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. खोबरं आणि हे आलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं जे आहे ना त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असा रंग चेंज झाला ना खोबऱ्याचा की आतमध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. जर कोथिंबीरचे जर देठ असले ते वापरले तरी चालू शकतात. हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे आतमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि लावून घ्यायचं. इथे हे बघा आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे काळ्या वाटाण्याच्या आमटीचं. इथे शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आपल्या 7 शिट्ट्या काढल्यात मी. वाटाणे शिजलेत की बघूया. हे बघा इथे छानपैकी आपले वाटाणे शिजलेले आहेत. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये हे जे वाटाणे आहेत हे सगळे घालून घ्यायचे आतमध्ये. इथे मी थोडे वाटाणे बाजूला काढून घेते. हे मी मिक्सरला लावून घालणार आहे. 1 डिशभर वाटाणे मी बाजूला काढून घेते. आणि आता आतमध्ये आपण वाटण घालणार आहोत. आलं आणि खोबऱ्याचं वाटण ह्याच्यात घालून घ्यायचं. हवं असेल तर पाणी घाला तुम्ही, नाहीतर मग वाटाणे आपण ज्यावेळी लावणार त्यावेळी पाणी घातलं तरी चालू शकतं. इथे माझे वाटाणे लावून झालेले आहेत. मी वाटाणे बारीक करून घेतलेत मिक्सरला. हे बघा हे ते घालून घ्यायचे आमटीमध्ये या. आणि आपल्याला आमटी ज्या प्रमाणामध्ये पातळ बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये आतमध्ये पाणी घालून घ्यायचं. आता मी गॅसवर ठेवून ह्याला उकळी काढणार आहे. आमटीला एक उकळी आल्यानंतर आतमध्ये थोडंसं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मी इथे अर्धा चमचा गरम मसाला वापरते आहे. आपण ऑलरेडी आतमध्ये
मालवणी मसाला घातलेला आहे वाटाणे शिजताना. आणि इथे मी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे तिखटपणासाठी. हे सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची एक छानपैकी. हे बघा इथे आपली वाटाण्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची. आणि इथे आपली काळ्या वाटाण्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. ही आमटी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर छान लागते. पण विशेषतः ही वडे करतात, वड्यांबरोबर तर अफलातून लागते एकदम. तर ही अशी वाटाण्याची आमटी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची जर माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.